ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील आंबेनळी घाटामध्ये रात्री उशिरा दरड कोसळली। यामुळे आंबेनळी घाट वाहतुकीसाठी तात्पुरता बंद करण्यात आलाय। ढिगारा हटवल्यानंतर वाहतूक पूर्ववत सुरू होईल अशी माहिती देण्यात आली आहे। आषाढी एकादशी निमित्त आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी लाखो वारकरी यापूर्वीच मार्गस्थ झालेत, तरी देखील पुढील 2 दिवस अनेक वारकरी पंढरपूरकडे रवाना होत असतात। हे वारकरी पंढरपूरकडे रवाना होत असताना त्यांची प्रवासाची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याचा विचार करून रायगड जिल्हा एसटी महामंडळाने रायगड जिल्ह्यातील 8 आगारातील 51 गाड्या सज्ज ठेवल्या आहेत। कणकवली येथील तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी कार्यालयात आपत्ती व्यवस्थापनची बैठक संपन्न झाली। यावेळी आमदार नितेश राणे देखील उपस्थित होते। जिल्ह्यात गेल्या 24 तासात मालवण तालुक्यात सर्वाधिक 115 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। जिल्ह्यात सरासरी 87.9 मिलीमीटर पाऊस झाला असून एकूण सरासरी 328.6 मिलीमीटर पाऊस झालाय। तालुक्यातील पावसाची आकडेवारी देवगडमध्ये 98.4, 293.4 मिलीमीटर, मालवण 115.0, 344.4 मिलीमीटर, सावंतवाडी 107.5, 431.0 मिलीमीटर, वेंगुर्ला 73.0, 287.7 मिलीमीटर, कणकवली 60.7, 284.3 मिलीमीटर, कुडाळ 89.5, 342.1 मिलीमीटर, वैभववाडी 73.0, 293.7 मिलीमीटर, दोडामार्ग 74.8, 360.8 मिलीमीटर असा पाऊस झालाय। मुंबई गोवा महामार्गावर कणकवली बस स्थानकानजीकच्या पेट्रोल पंप समोर एका दुचाकी व टेम्पोमध्ये जोरदार धडक झाली आहे। या दुचाकी चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे। अपघातात जखमी झालेल्या दुचाकी चालकाला कणकवलीतील एका खासगी रुग्णालयात त्याला उपचारासाठी तातडीने हलवण्यात आल्याची माहिती समोर येते। बेळगाव राज्य मार्गादरम्यान माडखोल गावातील राज्य मार्गाचे करण्यात आलेले रस्ता नूतनीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे पहिल्याच पावसात उखडले। याला संबंधित ठेकेदारासह सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी जबाबदार असून याबाबत राज्याचे बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे लक्ष वेधण्यात येणार असल्याचे जिल्हा बँक संचालक तथा माजी सभापती रवींद्र मडगावकर यांनी सांगितले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।